ताजा बातम्यांसाठी महान करियरला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोरोनातील अनाथांचे पालकत्व राज्य सरकार स्वीकारणार, मंत्री सौ शशिकला जुल्ले. बोरगाव येथे कोरोना मेडिकल किटचे वितरण. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेत मोठ्या प्रमाणावर मनुष्यहानी झाली आहे. शहरापासून खेड्यापाड्यात कोरोना पोहोचला आहे. पहिल्या फळीतील कोरोना योद्धे म्हणून आशा व अंगणवाडी सेविकांना दर्जा देण्यात आला आहे. त्यांना सुरक्षा कवच म्हणून 30 लाख रुपयांचे विमा संरक्षण दिले असून त्यांनी घाबरून जाऊ नये, जबाबदारीने या मेडिकल किटद्वारे काम करावे असे आवाहन मंत्री सौ शशिकला जोल्ले यांनी व्यक्त केले. बोरगाव येथे आशा व अंगणवाडी सेविकांना मेडिकल किट वितरण प्रसंगी बोलत होत्या. यावेळी खासदार अण्णासाहेब जोल्ले, महिला भाजपा अध्यक्षा सरोजा जमदाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. खासदार अण्णासाहेब जोल्ले म्हणाले, कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी चिकोडी लोकसभा क्षेत्राच्या व्याप्तीत येणाऱ्या 8 विधानसभा मतदारसंघांमध्ये 4,500 मेडिकल किट व 25,000 आयसोलेशन किट वितरण करण्यात येत आहेत. जोल्ले परिवार या कोरोना आपत्तीत जनतेबरोबर असल्याचं सांगितलं. कार्यक्रमास दादासो भादुले, नगरसेविका मीना भादुले, राणी बेविनकट्टी, बिस्मिला अपराज, आयुब मकानदार, विष्णू तोडकर, महिपती खोत, उदय अमन्नावर, शेसू एदमाळे, पंडित शिरेमणी, मजिद मुजावर, अप्पा मुजावर, याकूब मुजावर, दादा मुजावर, सैदुल मुजावर, हसन जमादार, अजित पुजारी, बखूबू कापसे, कोकिळा गस्ते, कल्लू फिरगन्नावर, काका वाघमोडे, नारायण आडेकर, उदय पवार यांच्यासह जोल्ले उद्योग समूहाचे पदाधिकारी, आशा, अंगणवाडी सेविका, भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते. महानकर न्यूज साठी बोरगावहून शिवाजी भोरे. इवत्तु सुमारु इडी 8 क्षेत्रदल्लि 4,500 किट्गळन्नु वितरणे माड्तारे. सुमारु 25,000 मेल्पट्ट ऐसोलेशन् किट्गळु अंद्रे अल्लल्ली ऊरल्लि इट्टिर्तीवि, अदु ऊरिगे यारु बेकादरू कोड्तारे. ಆ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಇವತ್ತು ಆಶಾ ಮತ್ತು ಅಂಗನವಾಡಿ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ವಿನಂತಿ, ತಮಗೆ ಮಾಸ್ಕ್ ತಮ್ಮ ಸಲುವಾಗ್ಯದ, ಸ್ಯಾನಿಟೈಸರ್ ತಮ್ಮ ಸಲುವಾಗ್ಯದ, ಇವತ್ತು ಆಕ್ಸಿಜನ್ ಕಿಟ್ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಆಕ್ಸಿಜನ್ ಥರ್ಮಾಮೀಟರ್ ಮತ್ತು ಆಕ್ಸಿಮೀಟರ್ ಇದು ಜನರದೆಲ್ಲ ಚೆಕ್ ಮಾಡ್ಕೊತ ಸ್ಯಾನಿಟೈಸ್ ಮಾಡಿ ಮನೆಯಿಂದ ಮನೆಗೆ ಚೆಕ್ ಮಾಡಬೇಕು. ಈ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ತಾವು ಬಹುತೇಕ ಹಂಗ ಹೋಗಿರ್ತೀರಿ, ಹಂಗೆ ಯಾರಿಗೂ ಅಂದಾಜ ಮ್ಯಾಗ ಮಾಡ್ತಿರ್ತೀವಿ. ಆದ್ರೆ ಪಕ್ಕ ಇವತ್ತು ಗೊತ್ತಾಗಬೇಕು ಈ ಪ್ರಕಾರ ಮಾಡಿದ್ವು. ಈಗಾಗಲೇ ನಿನ್ನೆ ನಿಪ್ಪಾಣಿಯಲ್ಲಿ, ಆಡಿಯಲ್ಲಿ, ಅಕ್ಕೋದಲ್ಲಿ ಈಗಾಗಲೇ ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಿದ್ರು. ಎಕ್ಸಂಬ, ಚಿಕ್ಕೋಡಿ, ಹುಕ್ಕೇರಿ, ಸಂಕೇಶ್ವರ ಕೊಡ, ಇವತ್ತು ಬೋರ್ಗಾವ್ ಗ್ರಾಮ